नमस्कार सगळ्यांना. तर आज परत एकदा मी मराठीमध्ये मेकअप ट्युटोरियल करणार आहे. मी आधी पण 2 मेकअप व्हिडिओज बनवले आहे मराठीमध्ये. जर तुम्हाला ते बघायचे असतील तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते व्हिडिओज लिंक करेल. आणि मला माहीत नाही मी या लुकला काय नाव देऊ, पण हा माझा सगळ्यात फेवरेट लुक आहे. मी खूपदा सेम मेकअप करते. मला हे वॉर्म ब्राऊन शेड्स खूप आवडतात. माझं लिपस्टिक पण वॉर्म ब्राऊन आहे, आय शॅडो पण वॉर्म ब्राऊन आहे. तर तुम्ही हा मेकअप लुक कुठे पण घालू शकता, बाहेर जाताना, ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये, कुठे पण. आणि मी सगळे स्टेप्स डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्त्वाची स्टेप असते मॉइश्चरायझर लावणं. मी ऑलरेडी लावला आहे मॉइश्चरायझर. तर तुम्ही मेकअप करण्याच्या आधी नेहमी एक मॉइश्चरायझर लावा. आणि जर तुम्ही बाहेर जात असाल तर सनस्क्रीन पण लावा मॉइश्चरायझर लावल्यानंतर. मॉइश्चरायझर स्किनसाठी खूप चांगलं असतं, तुम्ही रोज लावलं पाहिजे. आणि मेकअप ॲप्लिकेशनमध्ये पण खूप फरक जाणवतो. तुम्हाला जे पण मॉइश्चरायझर आवडत असेल तुम्ही ते वापरू शकता. आणि आता मी मेकअप आहे. तर आता मी फाउंडेशन लावणार आहे. तुम्ही फाउंडेशन स्किप पण करू शकता, फक्त कन्सिलर पण लावू शकता, पण मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे फाउंडेशन. आणि मी त्यासाठी हे मेबलिन फिटमीचं फाउंडेशन वापरते आहे. हे आहे शेड 228मध्ये. आणि मी किंचित फाउंडेशन माझ्या हाताच्या मागे घेतलं. मी खूप कमी घेतलं कारण मला जास्त नाही लावायचं आहे, खूप कमी लावते आहे मी. आणि जिथे गरज आहे म्हणजे फक्त माझ्या गालावर इथे जिथे डिस्कलरेशन आहे तिथेच मी थोडंसं लावणार आहे हे फाउंडेशन. मी कपाळावर जास्त फाउंडेशन नाही लावत आहे कारण मग कपाळाचे जेव्हा लाईन्स येतात ना तेव्हा ते चांगलं नाही दिसत, असं खूप केकी वाटतं. तर मी हा बफिंग ब्रश घेते आहे. हा एकदम डेन्सली पॅक ब्रश आहे. हा तुम्ही कुठे पण भेटू शकता, हा ॲमेझॉनवर भेटतो, खूप चीप आहे. आणि मी जस्ट असं बफ करते आहे ब्रशला. तुम्ही असं डॅबिंग और स्टिपलिंग मोशन पण करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते करा. मी हा मराठीमध्ये व्हिडिओ बनवत आहे म्हणून मी हे नेकलेस घातलं, माझं नाव लिहिलं आहे याच्यावर मराठीमध्ये. मी हे खूप वर्षाआधी घेतलं होतं, बहुतेक 3-4 वर्षाआधी. आणि मी कधीच नाही घातलं, मी बहुतेक 1 का 2दा घातलं असेल. आणि आज मला एकदम दिसलं माझ्या बॉक्समध्ये आणि म्हटलं मी खूप दिवसाचं नाही घातलं आहे तर घालूया. आणि मराठी व्हिडिओ होता सो मी घातला. तर नेक्स्ट मी कन्सिलर लावणार आहे. तुम्ही कोणतं पण कन्सिलर वापरलं तर चालेल. मी हे मॅकचं स्ट्रुवे फिनिश कन्सिलर वापरते आहे NC42 शेडमध्ये. आणि मी माझं बोटच वापरते आहे आणि डोळ्याच्या खालती लावते आहे. हे क्रीम कन्सिलर आहे त्यामुळे बोटाच्या ॲप्लिकेशन ही खूप नॅचरल आणि छान दिसतं. मी थोडं कन्सिलर या स्पॉटवर पण लावते आहे. जर तुम्हाला काही स्पॉट्स लपायचे असतील तुम्ही तिथे कन्सिलर लावू शकता, जर फाउंडेशनने तो स्पॉट नाही गेला तर. आणि आता कन्सिलर सेट करावं लागेल, त्यासाठी मी हे लूज पावडर वापरते आहे मेबलिन फिटमीचं इन द शेड लाईट मीडियम. मी माझा फ्लफी ब्रश आणायची विसरली सो मी हा सेम ब्रश वापरते आहे. थोडंसं पावडर घेते आहे आणि टॅप करते आहे एक्स्ट्रा पावडर पडायला. आणि म्हणजे डोळ्याच्या खालती जिथे पण कन्सिलर लावला आहे तिथे ही पावडर लावते आहे. तुम्ही हे पावडर पूर्ण चेहऱ्याला पण लावू शकता किंवा जिथे पण तुमची स्किन ऑइली होते तिथे पण लावू शकता. तुम्ही फाउंडेशन नाही लावलं तरी चालेल, फक्त हे पावडर पूर्ण चेहऱ्याला लावला तरी तुम्हाला कव्हरेज येतं कारण हे पावडरमध्ये कव्हरेज आहे. त्यामुळे असं वाटतं तुम्ही ऑलरेडी फाउंडेशन लावलं आहे. पण जर तुम्ही फाउंडेशन लावलं आहे आणि त्यावर जर तुम्ही हे वालं पावडर वापरता आहे तर थोडं कमी लावा कारण खूप केकी पण दिसू शकतं. हे पावडर खूप चांगलं आहे जर तुम्हाला कन्सिलर फाउंडेशन नाही घ्यायचं आहे पण तरी पण तुमचा चेहरा तुम्हाला थोडासा इवन दिसायचा असेल किंवा तुमचे पोर्स असे फिलिंग करायचे असेल, लाईक पोर्स स्मूथ दिसायचे असतील तर तुम्ही हे पावडर वापरा. आणि ही खूप महाग पण नाही आहे, काहीतरी 600 काहीतरीवर आहे. आणि खूपदा नायकावर सेल असते त्यामुळे तुम्हाला 25% ऑफ या पावडरवर भेटू शकेल. हा खूप चांगला पावडर आहे. खूप सारे यूट्यूबर्स, खूप सारे मेकअप आर्टिस्ट हे पावडर वापरतात आणि त्यांना हे खूप आवडतं. नेक्स्ट मी माझे आयब्राऊज फिल इन करणार आहे. ही स्टेप एकदम छोटी आणि ट्रिवियल वाटते, मी पण खूपदा विसरते माझे आयब्राऊज फिल इन करायला आणि मला पण खूप महत्त्वाचं नाही वाटत.
पण आयब्रोज फिलिंग केल्यावर तुमच्या चेहऱ्याला एक डेफिनेशन येतं आणि खूप चांगला दिसतो तुमचा हा पार्ट. त्यामुळे तुम्ही आयब्रोज फिलिंग करायला विसरू नका. तुम्हाला म्हणजे शेप वगैरे करायची गरज नाही. जस्ट जे गॅप्स असतील तुमच्या आयब्रोच्या केसांमध्ये जस्ट ते फिलिंग करा आणि खूप मोठा डिफरन्स येईल. तुम्ही कोणती पण आयब्रो पेन्सिल वापरू शकता किंवा आयब्रो पावडर तुमच्याकडे असेल ते पण वापरू शकता किंवा एक डार्क ब्राऊन आय शॅडो पण वापरू शकता. आणि एकदम ब्लॅक पेन्सिल पण नका वापरू कारण ब्लॅक एकदम हार्श दिसतं. तुम्ही डार्क ब्राऊन किंवा ब्राऊन पेन्सिल वापरा, त्याने जास्त नॅचरल लुक येतो. नेक्स्ट मी आय शॅडो लावणार आहे. तुम्ही हा पण स्टेप स्किप करू शकता. पण मी जो आय शॅडो लुक आता दाखवणार आहे तो माझा सगळ्यात फेवरेट आहे. मी खूपदा हाच लुक वापरते. मला वाटतं हा लुक मला सगळ्यात जास्त सूट होतो आणि मला खूप आवडतो हा आय लुक. आणि हा लुक तुम्ही कुठे पण वापरू शकता, बाहेर जाताना, तुमच्या ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये किंवा कुठे पण तुम्हाला जिथे आवडेल तिथे. तर सगळ्यात अगोदर मी हा ॲम्बर शेड वापरते आहे आणि हा फ्लफी ब्रश घेऊन माझ्या क्रीजमध्ये लावते आहे. नेक्स्ट मी हा ब्राऊन शेड वापरते आहे आणि सेम स्टेप फॉलो करते आहे आणि यावेळी मी थोडंसं माझ्या आउटर व्हीमध्ये पण लावते आहे. याने काइंड ऑफ स्मोकी आहे वाईब येतो आणि मी खूप ब्लेंड करते आहे हे दोन कलर जेणेकरून हार्श लाईन्स नाही दिसणार. जेव्हा पण तुमचे शॅडोज ब्लेंड करतात तेव्हा तुम्ही हा ब्रश इथे पकडा, इथे एकदम जवळ नका पकडू जेणेकरून जास्त प्रेशर नाही येत. जर तुम्ही खूप जवळ वापरला तर खूप प्रेशर येतो आणि ब्लेंड नाही होत चांगलं. आणि जर तुम्ही ब्रशच्या इकडे पकडलं तर एकदम हलका प्रेशर येतो आणि खूप छान दिसतो आय मेकअप. आणि अजून एक आय मेकअपची महत्त्वाची स्टेप म्हणजे तुम्ही जे पण शेड्स क्रीजवर लावता किंवा कोणते पण ब्राऊन शेड्स तुम्ही वापरू शकता ते तुम्ही इथे डोळ्याच्या खालती पण लावा. आय मेकअप खूप उठून दिसतो त्याने. तर मी हा सेम ब्राऊन शेड वापरते आहे आणि या ब्रशनी मी माझ्या डोळ्याच्या खालती लावते. आणि जरी आय शॅडो नाही लावलं आणि फक्त काजळ लावलं आणि ही स्टेप केली तर काजळ खूप छान दिसतो, एकदम स्मोकी काइंड ऑफ इफेक्ट येतो त्याने. आणि जर तुम्ही काजळ फक्त लो वॉटरलाईनमध्ये लावलं आणि बाकी काही शेड नसेल तर काइंड ऑफ तो अटेन्शन तुमच्या डार्क सर्कल्सवर जातं आणि हा पार्ट खूप डार्क दिसतो. पण जर तुम्ही या शॅडोने स्मोक आउट केलं तर तुमचे डार्क सर्कल्स इतके प्रॉमिनंट नाही दिसत. मी तो ॲम्बर शेड पण थोडा लावते आहे एकदम वॉर्म करायला. आणि आता आय मेकअप अजून उठून दिसायला मी थोडं काजळ लावते आहे. आणि मी अजून एक आय मेकअप टिप देईल. तुम्ही या प्रकारचा या टाईपचा कोणता पण शिमरी शेड लावू शकता इथे तुमच्या इनर कॉर्नरमध्ये. त्याने पण डोळे खूप उठून दिसतात. जरी पण तुम्ही काहीच आय मेकअप नाही केला आणि फक्त हे इथे लावलं ना इथे शिमर तर खूप छान दिसतात. डोळे असे थोडे मोठे पण दिसतात. आणि मी आता मस्कारा लावते आहे. मी खालच्या पापड्यांना पण मस्कारा लावते आहे. खूप मोठा डिफरन्स येतो जर तुम्ही खालच्या पापड्यांना पण मस्कारा लावला तर. मला चुकून इथे खूप बांधकाम सुरू आहे बॅकग्राऊंडमध्ये तर प्लीज डोंट माइंड. खूप आवाज येतो आहे. तुम्हाला दिसत असेल मी इथे चुकून मस्कारा लावला. जर तुमच्यासोबत पण असं झालं तर काळजी करू नका. थांबा, थोडा वेळ चिल करा, ड्राय होऊ द्या आणि नंतर एक क्यूटिप किंवा कॉटन टिप घेऊन जर तुम्ही असं डॅप करा. असं मी तुम्हाला दाखवेल. थोडा वेळ थांबा, हे थोडं ड्राय होऊ द्या. तुम्ही हे सुकेपर्यंत तुमच्या चेहऱ्याचा मेकअप पण पूर्ण करू शकता. तर आता हे वाळलं आहे आणि मी हे क्यूटिप घेते आहे आणि इथे जस्ट प्लेस करून थोडंसं ट्विस्ट करते आहे. जसं तुम्हाला दिसतं आहे हे खूप इझिली निघालं. पण जर तुम्ही तेव्हाच काढायचा प्रयत्न केला असता तर सगळीकडे स्मर्श झालं असतं आणि एकदम काळं काळं दिसलं असतं आणि तुम्हाला पूर्ण आय मेकअप परत करावा लागला असता. आणि आता इथे थोडा गॅप दिसतो आहे आय शॅडो निघाल्यामुळे कारण मी ते मस्कारा काढला त्यावरून. त्यामुळे मी जस्ट थोडासा आय शॅडो घेऊन परत थोडं लावते आहे. आणि मी आता थोडंसं कॉन्टोर करणार आहे कारण जेव्हा तुम्ही फाउंडेशन, कन्सिलर, पावडर तुमच्या चेहऱ्याला लावता तेव्हा तुमचा चेहरा एकदम फ्लॅट दिसतो, काहीच डिमेन्शन नाही दिसत. त्यामुळे तुम्ही असा शेड वापरू शकता. आणि मी थोडंसं घेते. हे एक ब्रॉन्झर आहे आणि हे कॉन्टोर म्हणून पण वापरू शकता. हे 2 in 1 आहे. मी थोडंसं सेम ब्रशवर घेते आहे. इथे लावते आहे जिथे तुमची नॅचरल शॅडो असते तिथे थोडंसं शॅडो अजून प्रॉमिनंट करायला. तुम्ही
इथे जॉइंटमध्ये पण लावू शकता किंवा तुमच्या कपाळावर जर तुमचं कपाळ मोठं असेल. आणि मी आता थोडा ब्लश लावणार आहे. मला ब्लश खूप आवडतो, खूप छान लुक येतो ब्लशने. तर मी हा बेनिफिटचा ब्लश वापरते आहे आणि हा ब्रश त्याच्यासोबतच येतो. मी हा वापरते आहे. तिचा वास पण छान आहे. मी थोडा ब्लश माझ्या नाकावर आणि हनुवटीवर पण लावते आहे. नेक्स्ट मी हायलायटर लावणार आहे या फॅन ब्रशने. माझ्या ओठांसाठी मी आधी हे लिप लायनर लावते आहे. हे मॅकचं लिप लायनर आहे स्पाइस शेडमध्ये. आणि लिपस्टिकसाठी मी हे नायकाचं लिक्विड लिपस्टिक वापरते आहे मद्रास कापी शेडमध्ये. हा शेड खूप आवडतो मला. हा इंडियन स्किन टोनसोबत खूप छान दिसतो. तर हा आहे फिनिश लुक. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला आवडला किंवा हेल्पफुल वाटला तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल. बाय.